Hello, my name is Akshay. I'm an Indian in Poland, driving trucks across Europe. ट्रकिंग बिकिंगच्या पुढच्या भागामध्ये तुमचं मनापासून स्वागत. 4.5 तासाच्या ड्रायव्हिंग नंतरचा 45 मिनिटचा मॅन्डेटरी ब्रेक घेण्यासाठी माझ्याकडे उरली आहेत 13 मिनटं. दिसतंय का बघा, हे इथे दिसत असेल, मे बी 13 मिनटं उरली आहेत. आणि मागच्या भागात अर्धवट सोडलेले टेल लॅम्पचे बल्ब भरण्यासाठी माझी जी जागा आहे ती अजून आहे 8 किलोमीटरवरती, म्हणजे जवळपास 8-9 मिनटात. तर फक्त त्या जागेवरती पोचायचं नाही, त्या जागेवरती पोचून सेफ पार्किंग, म्हणजे गाडी कोणाच्याही मध्ये येणार नाही, त्याचबरोबर डेडिकेटेड पार्किंग स्पेसमध्येच पार्क केलेली असेल, हे सगळं मला बघायचं आहे. सो ड्रामा बिगिन्स. जर्मनी पोलंडची बॉर्डर आता 2 किलोमीटरवरती आहे आणि तो जो डिझेल पंप आणि इथे ते सामान मिळतं सगळं ते त्या बॉर्डरवरतीच आहे. थँकफुली मला बॉर्डर क्रॉस केल्या लगेचच ती टायकोग्राफची एंट्री पण करता येणार आहे. आणि आता सकाळचे 8:30 वाजले असल्यामुळे मला थोडीशी आशा आहे की तिथे पार्किंग मिळेल, कारण रात्री थांबलेल्या सगळ्या गाड्या ह्या साधारण उशिरात उशीर 7 वाजेपर्यंत निघून जातात आणि जास्त वेळ थांबणाऱ्या गाड्या कमी असतात. बॉर्डर आलेली आहे. हे आपण बॉर्डर क्रॉस करतोय आत्ता. 10 मिनिटं राहिलेत. एक जमेची बाजू अशी की मला या पंपाचा लेआउट व्यवस्थित माहिती आहे, कारण मी कमीत कमी 6-7 वेळा इथे याच्या आधी आलो आहे. सो पार्किंग कुठे कुठे आहे हे मला फार शोधत बसायची गरज नाही आहे. मला लगेच मिळू शकतं, फक्त ते रिकामं असलं पाहिजे. इकडे समोर शेल दिसतंय, शेल तिथे जायचं आहे आपल्याला. सात मिनिटं उरली आहेत. बराच रिकाम आहे, पंप दिसते, भरपूर जागा आहे. गुड. आपण पुढे जाऊन लावूया, ते नको रिस्क घ्यायला. 6 मिनिटं राहिलेत. ते आहे जागा चांगली मोकळी, इकडे लावूया. आणि 5 मिनिटं राहिलेली आहेत. सिन्स वी आर हिअर, मी पटकन ते आपलं चेंज करून टाकतो. बिगिन कंट्री पोलंड, एंट्री स्टोर्ड. येस, हुश. सो 5 मिनिटं राहिलेली असताना आपण गाडी पार्क केलेली आहे, व्यवस्थित डेडिकेटेड पार्किंग स्पेसमध्ये पार्क केलेली आहे.
आणि ती कशी पार्क केली ते मी तुम्हाला दाखवतो. मध्ये मला असं वाटलं की मी एक रिव्हर्स टाकून घ्यावी, पण मागे टँकर उभा होता, त्याच्यात मागे पुढे करण्यामध्ये जरा वेळ गेला असता. सो सेफर साईड दुसरीकडे जागा होती तिथे मी लावली आहे. सो आता माझा 45 मिनिट्सचा मॅन्डेटरी ब्रेक चालू झाला आहे. इन द मीन टाईम आपण जाऊया, बल्ब घेता येतात का बघूया. बल्ब घेऊन आल्यावरती ते रिप्लेस करून टाकूया. त्या 45 मिनटामध्ये ते होऊ शकेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे बिस्को ब्यावा. चला इजेमे. सो अशा प्रकारे आपली गाडी पार्क झालेली आहे. डेडिकेटेड पार्किंग स्पेसमध्ये आहे छानपैकी. आणि बाजूला गाड्या लागल्या आहेत. आणि हा असा पंप आहे. त्याच्या पलीकडच्या बाजूला आहे आपलं बल्बचं दुकान. हे ॲक्सेसोरिया टीर म्हणजे आहे आमचं ट्रक ड्रायव्हर्सचं दुकान. ट्रक ड्रायव्हरसाठी अत्यंत उपयुक्त अशा अनेक गोष्टी इकडे मिळतात. लाईट्स, जॅकेट, शूज सगळं मिळतं. असं दुकान आहे, सगळ्या गोष्टी आहेत तिथे. ट्रक्सच्या वगैरे जॅकेट्स, पॅन्ट्स, हेल्मेट्स आणि टोप्या, सगळी भांडी आहेत छानपैकी. काटे, चमचे, बल्ब मिळालेले आहेत. आता जाऊया आणि चेंज करूया. सो बघूया लागत आहेत का, टेस्ट पण करायला लागते लागल्यावरती. हे या साईडचे बल्ब आहेत, ते चालू आहेत. आता ज्या बाजू ते चेंज केले ते बघूया. वूहू! बल्ब्स आर वर्किंग. मस्तपैकी. सो पटकन मी जाऊन बंद करून येतो आणि आता आपण कव्हर लावून टाकू. परफेक्ट, काम झालेलं आहे. एकदा परत लावून चेक करूया, बघूया. येस, लुक्स लाईक बल्ब्स आर रिप्लेस्ड. परफेक्ट. अशा प्रकारे बल्ब हा विषय आपण मार्गी लावलेला आहे. आणि आता मला अंघोळीला जायचं आहे. सो गंमत आहे की माझं अनलोडिंग जे पोलंडचं आहे ते माझ्या बेसच्या खूप जवळ आहे. आणि दिवसाचं 10 तासाचं ड्राईव्ह करून सुद्धा मी त्या अनलोडिंगला आज पोचणार नाही, कारण मध्ये ट्रॅफिक लागला होता थोडा. त्या ट्रॅफिकमुळे मी फसलो त्याच्यामध्ये. आणि अनलोडिंगची जागा आहे 1 तास 10 मिनटावरती. ड्रायव्हिंग टाईम राहिला आहे 1 तास 5 मिनटं. पुढची 5 मिनटं सुद्धा माझ्यासाठी व्हायोलेशन होईल. त्या डिस्पॅचरने मला सांगितलं की तू बेसवरती ये, तो आहे 50 मिनटावरती.
माझ्याकडे 10 मिनटं शिल्लक राहतील. अनलोडिंगसाठी मी उद्या सकाळी बरोबर 6 वाजता 40 किलोमीटरच आहे बेसपासून येस्को प्यावा. सो ते 40 किलोमीटर कव्हर करून सकाळी बरोबर 6 वाजता अनलोडिंगला पोहोचेल. शुक्रवार आणि शनिवार असे 2 दिवस ड्रायव्हिंगचे आहेत. सो असं पण असतं आयुष्य कधी कधी की ड्यू टू अनफोरसीन रिझन्स लाईक ट्रॅफिक, अजून काय व्हेकल फेल्युअर, अजून काय फलाना टिमका, त्याच्यामुळे आपण अनलोडिंग लोकेशनला पोहोचू शकत नाही. तर बेस्ट पॉसिबल काय असेल ते करून बघून करायचं. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की काहीही झालं तरी ड्रायव्हिंग टाईम आणि वर्किंग टाईम कुठल्याही परिस्थितीत ही लोक एक्सटेंड होऊ देत नाहीत. मॅक्झिमम दिवसातनं 9 तास गाडी चालवू शकतो. त्याच्यापैकी एकदा गाडी तुम्ही सुरू केली की मॅक्झिमम 4.5 तास चालवू शकतो. एकदा 4.5 तास संपले की कंपल्सरी 45 मिनिटाचा ब्रेक. मग पुढचे 4.5 तास गाडी चालवायची की तुमचा दिवस संपला. हे मॅक्झिमम. याच्या आधी तुम्ही थांबू शकता डेफिनेटली. आणि आठवड्यातनं 2च दिवस तुम्ही मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त 10 तास गाडी चालवू शकता. त्याच्यानंतर फक्त 1च तास गाडी चालवायला परवानगी आहे आणि त्या 1 तासामध्ये तुम्ही पार्किंग शोधून तिकडे तुमचा दिवस संपवला पाहिजे. त्या 1 तासाच्या वरती 10 तासाच्या वरती समजा तुमचं ड्रायव्हिंग टाईम गेलं, फक्त ड्रायव्हिंग टाईम सांगतोय मी, त्याच्यामध्ये बाकीचा वर्किंग टाईम नाही आहे, फक्त ड्रायव्हिंग टाईम, तर तो मेजर ऑफेन्स समजला जातो. ये भगवान क्या जुलूम है. तो डिस्पॅचरकडे आमचा टाइम रेकॉर्ड असतो. म्हणजे हे ते वरचं टॅकोग्राफ मशीन आहे त्याचा डेटा हा रिअल टाइम डिस्पॅचरला जात असतो. सो ते आम्हाला वरच्यावर कॉन्टॅक्ट करून काय प्लॅनमध्ये चेंज असेल ते सांगत असतात. पण त्या केसमध्ये सुद्धा आपल्याकडे अशी परिस्थिती असती तर आपल्याला सांगितलं असतं, त्या ड्रायव्हरला सांगितलं असतं की हां ठीक आहे, 1-1.5 तास उशीर होईल, 2 तास उशीर होईल, काही नाही फरक पडत, तू जा आणि अनलोड कर आणि मोकळा हो. पण इथे तसं चालत नाही. वेळ म्हणजे वेळ. थोड्या वेळात पुढे कॅमेरा दिसेल, स्पीड कॅमेरा ट्रॅप. बघू दिसतोय का इकडे, या बाजूला आहे का त्या बाजूला, लक्षात नाही. पण आहे, दाखवतो जमलं तर, इझिली दिसलं तर. पिवळ्या कलरचा डब्बा असतो, त्याच्यामध्ये कॅमेरा असतो. दुसऱ्या बाजूने मी म्हटलं मगाचं नियमांची कठोरता, तर इथे असंही आहे की 50ची स्पीड लिमिट असेल तर तुम्ही 50 किंवा त्याच्या आतमध्येच असायला पाहिजे बाय लॉ. पण जनरली 50च्या स्पीड लिमिटला 55 पर्यंत वगैरे जरी असेल तुमचा स्पीड तरी कन्सिडर केलं जातं आणि फार त्याला शिक्षा होत नाही. सो दोन्ही बाजू आहेत, फ्लेक्झिबल पण लोक आहेत. त्या बाजूला आहे, रस्त्याच्या त्या बाजूला तो होता कॅमेरा ट्रॅप. 3:30 वाजलेत. जरा छानपैकी एक झोप काढावी आणि नंतर थोडंसं शॉपिंग करायचंय. सफरचंद, केळी, संत्री असं काय काय मध्ये मध्ये खायला, ते करायला जावं. बाजूलाच आहे दुकान. लोडेड गाडी आहे फुल, त्यामुळे चढता चढत नाही, मेहनत घ्यावी लागते.
40 टन पूर्ण वजन आहे आता माझ्याकडे. 40 टन म्हणजे गाडीचं वजन 16 टन ट्रेलर आणि ट्रकचं, आणि आतमध्ये 24 टनाच्या मिळून 2 कॉइल्स आहेत. 40 टन. ये आ गया हमारा बेस. बाहेर पार्किंग शोधायला लफडी असतात तर असतात, आमच्या बेसवरती पण पार्किंग शोधायला लफडी असतात. गंमतच आहे. बघूया आता मागे मिळते का, तर मग बाहेर येऊन लावायला लागेल परत कुठेतरी. गाडी लागलेली आहे अशी, सो आता जरा फ्रेश व्हावं आणि आराम करावा. फुल कॅपॅसिटी मध्ये काम करत असतील हे सोलार पॉवर जनरेटर्स. खराब उकडतंय आमचा सूर्यदेव. शेत दिसत का, शेत पोलंड मधील शेत अशी असतात. खूप खराब उकडतात, खूपच खराब उकडते. 35 डिग्री आता टेम्परेचर ठेवलं. वाजले संध्याकाळी 5:30. मारा आल्यावरती सावली जरा बरं वाटते. तिकडे लोड केलं तिकडेच तर लोड करायचं होतं. 3.5 तास लागले नुसतं तिथे बसून होतं. नुसतं काही करू शकत नाही. आजूबाजूला कुठलं दुकान रेस्टॉरंट असतं तिकडे जाऊन बसलो काम असतो. आणि ते लोड झाल्यावरती मला डिस्पॅचरने सांगितलं की तू ट्रेलर चेंज करतो, आणि दुसरा ट्रेलर पण त्याच कंपनीमध्ये लोड झाला, आणि जिकडे माझा पहिला ट्रेलर अनलोड होणार होता तिथेच तो पण अनलोड होणार आहे. मला लॉजिक कळलेलं नाही आहे ट्रेलर का चेंज का सांगतात, कारण मोरॉलेस सेम सामान सेम कंपनी सेम ॲड्रेस, पण सांगितलं तर करायचं. दुसरा ट्रेलर चेंज केला आणि मला एक बरं आहे की आता मला नवीन ट्रेलर मिळाला. त्यातलं त्यात सुदैवाने नवीन ट्रेलर मिळाला. सो जरा सगळ्या गोष्टी स्मूथ असतील आपल्या बाहेरच्या. स्पार्किंगमध्ये असे छान स्पॉट्स करून ठेवले बसायला आणि गप्पा मारायला वगैरे. जेव्हा तुमच्याकडे काय असेल तुमच्या स्वतःचं हॉटेल रेस्टॉरंट वगैरे नाही येते, पण तुमच्या स्वतः घेऊन येऊन तुम्ही करू शकता. पाऊस असेल तर ॲक्च्युली थंडी वगैरे खूप छान वाटतं ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये तिथे मस्त वातावरण एकदम छान असतं. काहीतरी बनवू शकतो हां. आता हवा नाही, ट्रकमध्ये पण बसू शकत नाही कारण तोही तापला आहे आपल्याकडून. आणि जास्त वेळ इंजिन चालू पण ठेवायचं नाही आहे मला, कारण का उगाच कशाला डिझेल जावं ना. खरी आग लागली आहे रस्त्यावरती. नाही शपथ, एवढं गरम होतंय बाबा रे बाबा. 38 डिग्री टेम्परेचर आहे हायवेवरती. अनबिलिव्हेबल. खरंच रिमझिम गिरे सावन बाबा, ये लवकर. एक ढग दिसत नाही, पण दूर दूर एक ढग दिसत नाही. अशी बाहेर थांबलेलो 10 मिनिटं आणि बाहेर एक चक्कर मारायला गाडीच्या बाहेर गेलो.
10 मिनिटं कसली, 1 मिनिट नाही मला बाहेर उभं राहता आलं. आपल्याकडे नागपूर, दिल्ली किंवा त्या मध्य भारत, उत्तर भारतात, मध्य भारतात जसं चटके वाजतात ना, लिटरली चटके, तसं वातावरण आहे आता. युरोपातली हीट वेव्ह जी काय बातम्या चालू असतील आपल्याकडे, त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतो मी. जर्मनी, फ्रान्स, स्पेन, पोलंड, सगळ्या ठिकाणी टेम्परेचर 30-35च्या वरती आहे. अजून एक रविवार संपत आलाय, त्याचबरोबर हा एपिसोड पण संपत आलाय. आजच्या रविवारी मी लिटरली काहीच केलं नाही, म्हणजे शून्य. कारण का एवढं खराब उकडतंय, जास्त वेळ ट्रकमध्ये पण बसू शकत नाही, कारण एवढं डिझेल काय आपल्याला उडवायचं नाही आहे. सो ज्या पेट्रोल पंपावरती थांबलो आहे त्या पेट्रोल पंपावरच्या कॅफेमध्ये मी बसून नेटफ्लिक्स अँड चिल एवढंच करत होतो. सकाळी ऑलमोस्ट 9:30 वाजता तिकडे गेलो, कारण तेव्हापासून उकडायला लागलं. ते आता वाजलेत रात्रीचे 9:30. ऑलमोस्ट 12 तास मी या कॅफेमध्ये बसून, अंडी असती तर ती उगवून कोंबडीची पिल्लं बाहेर आली असती. इंटरेस्टिंग गोष्ट एवढीच आहे की 56 तास माझे याच आठवड्यामध्ये ऑलमोस्ट झालेत, म्हणजे 55 तास 40 मिनटं टू बी स्पेसिफिक झालेत एका आठवड्यामध्ये. सो पुढच्या आठवड्यामध्ये मला फक्त 90 तास मायनस 55 तास 40 मिनटं, म्हणजे जवळ 34 तास 20 मिनटं ड्राईव्ह करायचे. 34 तास 20 मिनटं म्हणजे 3 किंवा 4 दिवस मॅक्झिमम. त्याच्यानंतर परत 3 दिवस आराम, कारण 45 आवर्सचा मिनिमम ब्रेक कंपल्सरी आहे. सो बघत राहा ट्रेकिंग बिकिंग, एन्जॉय करा. या उकाड्यात व्हेंटिलेटेड राहा, पाणी प्या, अशा आम्हाला सूचना येत आहेत. सो त्या तुम्ही पण फॉलो करा. आणि बाय बाय, मी झोपणार आहे आता.